हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेज क्रीडा. सो फ्रेंड्स, आज एक इम्पॉर्टंट अपडेट येत आहे आणि ही जी अपडेट आहे MT-CET आणि 12वीनंतर ज्या CET एक्झाम होत असतात अदर CET एक्झाम, तर त्याबद्दल आहे. तर फ्रेंड्स, ही जी अपडेट आहे ऑफिशियली उदय सामंत सर यांनी दिलेली आहे आणि ते कशाप्रकारे आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या एक्झाम डेट काय असणार आहे आणि तुमची जी एक्झाम आहे ती ऑनलाईन होणार आहे किंवा ऑफलाईन होणार आहे, तर त्याबद्दल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन सांगणार आहे. तर बघा की तुमची जी एक्झाम आहे ते ऑनलाईन होणार आहे किंवा ऑफलाईन होणार आहे. त्यांनी सांगितलं आहे जे प्रोफेशनल कोर्सेस आहेत, तर आपली जी MT-CET एक्झाम आहे ते प्रोफेशनल कोर्सेसमध्ये येते आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रोफेशनल CET एक्झाम्स ह्या ऑनलाईनच होणार आहेत. त्यांनी हे फायनल डिसिजन त्यांनी सांगितलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या जे एक्झाम आहेत तर त्या एक्झाम त्यांनी सांगितलेलं आहे की पॉसिबिलिटी आहे की जुलै आणि ऑगस्ट मंथमध्ये तुमच्या एक्झाम CET एक्झाम कंडक्ट करता येऊ शकतात. तर फ्रेंड्स, ही इम्पॉर्टंट अपडेट होती तुमच्यासाठी. आणि फ्रेंड्स, MT-CET रिलेटेड मी तुम्हाला सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती नेहमी देत असतो, म्हणून तुम्ही चॅनलला कनेक्टेड राहा आणि चॅनलवरती नवीन असा सबस्क्राईब नक्की करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा.